नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं सिलाईवर्ड मराठी या यूट्यूब चॅनलवरती। आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वेस्टर्न नेट लॉंग गाऊनची कटिंग आणि स्टिचिंग कशी करायची। ओव्हरलॅप गाऊन असणार आहे आपला हा। तर याकरता इथे फॅब्रिक जे घेतले आहे, नेटचं फॅब्रिक घेतलेलं आहे मी। तर हे नेटचं फॅब्रिक मी इथे 4 मीटर घेतलेलं आहे। यामध्ये आपण फुल स्लीव्ज बनवणार आहोत या लॉंग गाऊनमध्ये। व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। तर सुरुवातीला आपण टॉप पार्टची कटिंग करणार आहोत। टॉप पार्टसाठी इथे मी फॅब्रिक जे आहे सेपरेट करून घेतलेलं आहे। वरच्या बाजूने एक रेष जी आहे आखून घेतलेली आहे आणि फॅब्रिक सरळ करून घेतलेलं आहे। आता इथे वरच्या बाजूला आपल्याला शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं आहे। फॅब्रिक 4 फोल्ड मध्ये आहे। 6.5 इंचावरती मी शोल्डरसाठी मार्क करणार आहे। तिथूनच खाली आपल्याला 7 इंचावरती आमोलसाठी मार्क करायचा आहे। हे पहा, अशा पद्धतीने आमोलसाठी मार्क करून सरळ रेष जी आहे ती आखून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे। इथे तुम्हाला चेस्टचा 4th पार्ट घ्यायचा आहे। तर इथे चेस्टसाठी मी 9.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे। चेस्ट आहे इथे साधारण 38 इंच। आता आपण टॉप पार्टची टोटल उंची बघूयात। तर इथे 16 इंचचं पूर्ण फॅब्रिक जे आहे 16 इंच आहे। टॉप पार्ट आपल्याला रेडी ठेवायचा आहे 15 इंचांचा। 1 इंच जे आहे इथे मार्जिन घेतलेली आहे आपण। वरच्या बाजूने अर्धा इंच आणि खालच्या बाजूने अर्धा इंच सीम अलाउन्स जे आहे ते घेतलेलं आहे। वेस्टसाठी 8.5 इंचावरती मार्किंग केलं आणि दोन्ही पॉइंट्स जे आहेत आपल्याला कनेक्ट करून घ्यायचे आहेत। इथे 34 इंच जे आहे ती वेस्ट आहे अशा पद्धतीने। पुढच्या बाजूने आपल्याला 1.5 इंच जे आहे मार्जिन घ्यायचं आहे। फ्रंट आमोलसाठी 1 इंच आणि बॅक आमोलसाठी आपण 1.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे। केलेल्या मार्किंग प्रमाणे आपल्याला अशा पद्धतीने गोलाकार देऊन आमोलचं जे आहे मार्किंग करून घ्यायचं आहे। इथे कर्व स्केलचा यूज केला तरीही चालेल किंवा फ्री हँड तुम्ही आमोलचा शेप जो आहे दिला तरी चालेल। पूर्ण फॅब्रिकमध्ये 1.5 इंचाचं जे आहे आपण इथे मार्जिन घेणार आहोत। हे पहा, इथे तुम्ही 2 इंचापर्यंत मार्जिन घेतलं तरीही चालेल अशा पद्धतीने। आता इथे गळारुंदी घ्यायची आहे। तर साधारण ह्या मेजरमेंटमध्ये मी गळारुंदी जी आहे ती 3.5 इंच घेणार आहे। त्याचबरोबर गळ्याची खोली किती घ्यायची आहे, तर जो पुढचा गळा आहे तिथे मी 7 इंचावरती मार्किंग केलेलं आहे। चौकोन जो आहे आखून घ्यायचा आहे व्यवस्थित 3.5 इंच गळारुंदीप्रमाणे। आणि पुढचा जो गळा आहे इथे मी साधारण अशा पद्धतीचा व्ही शेप देणार आहे। प्रॉपर सरळ व्ही शेप न देता आपल्याला थोडासा हलकासा गोलाकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे गळ्यासाठी। अर्धा इंच शोल्डर डाऊन करून घ्यायचे आहेत। बॅकनेक जो आहे इथे आपण वेगळा करून घेणार आहोत किंवा बॅकनेकची कटिंग वेगळी करणार आहोत। व्ही शेपमध्ये फ्रंट पार्ट जो आहे कट करून घेतला। बॅकनेकसाठी आपण अशा पद्धतीने गोलाकार करून घेतलेला आहे आणि बॅकनेकची जी इथं उंची आहे ती आपण फ्रंट नेकपेक्षा कमी घेतलेली आहे। फ्रंट नेक 7 इंच घेतलेला आहे आणि बॅकनेक आपण 6 इंच घेतलेला आहे। मेन फॅब्रिकवरती आपण कटिंग करून घेतलेली आहे। हे पहा, अशा पद्धतीने मेन फॅब्रिकवरती आपण फक्त बॅक पार्टची कटिंग केली। आता फ्रंट पार्टची कटिंग करू। तर फ्रंट पार्टसाठी इथे फॅब्रिक मी डबल फोल्डमध्ये ठेवलेलं आहे आणि अस्तरचं फॅब्रिक जे आहे जे फ्रंट पार्टचं आहे ते मी त्यावरती ठेवून घेतलेलं आहे। अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे। फ्रंट पार्ट जो आहे आपला ओव्हरलॅप पद्धतीने आपण कट करणार आहोत। त्याकरता आपल्याला कटिंग जे आहे वेगळं करायचं आहे। तर हे पहा, अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं, कट करून घ्यायचं आहे। आता हा जो आहे फ्रंट पार्ट आपला कट झालेला आहे मेन फॅब्रिकवरती। आता ही जी आहे हाताची उजवी बाजू आहे किंवा राईट हँडवाला पार्ट आहे आणि हा जो आहे लेफ्ट हँडवाला पार्ट आहे। तर राईट हँडवाला जो पार्ट आहे तिथून आपल्याला अशा पद्धतीने गळ्याचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे। हे पहा, अशा पद्धतीने आपण आकार देऊन घ्यायचा। इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की उजव्या बाजूकडून आपल्याला डाव्या बाजूला अशा पद्धतीचा स्लोप द्यायचा। केलेल्या मार्किंग प्रमाणे कटिंग करून घ्यायची आहे। अशाच पद्धतीने आपल्याला ओव्हरलॅप केलेला जो खालचा भाग आहे त्याची कटिंग करायची आहे। हे पहा, अस्तरची देखील कटिंग आपल्याला ह्याच पद्धतीने करायची। आता जो खालचा भाग आहे सेम त्याच पद्धतीने मी कट करून घेतला। त्यानंतर आता आपल्याला स्लीव्सची कटिंग करायची आहे। तर हे पहा, स्लीव्ससाठी फॅब्रिक 4 फोल्डमध्ये ठेवलेलं आहे आणि साधारण इथे तुम्ही बघू शकता 9.5 ते 10 इंचाचं जे फॅब्रिक आहे 4 फोल्डमध्ये मी ठेवून घेतलेलं आहे। आता वरच्या बाजूने साधारण 1 इंच ते 1.25 इंचाचं मार्किंग करून आपल्याला जी ओपन बाजू आहे त्या साईडने आपल्याला 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे। 3.5 इंचाचं मार्किंग करून आपल्याला दोन्ही पॉइंट्स जे आहेत ते कनेक्ट करून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने स्लीव्सचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे इथे, किंवा मुंड्याचा जो आकार ज्याला आपण म्हणू शकतो तो इथे आपल्याला देऊन घ्यायचा आहे। आता स्लीव्सची लेंथ बघूयात। तर स्लीव्सची लेंथ जी आहे इथे 16 इंच मी घेतलेली आहे।
15 इंचाच्या ज्या आहेत आपल्याला स्लीव्ज रेडी करायच्या आहेत. 16 इंच लेंथ घेऊन आपण खालच्या बाजूला बॉटमची मार्किंग करून घेऊयात. तर बॉटमसाठी इथे मी साधारण 5 ते 5.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. प्लस त्यामध्ये 1.5 इंच जे आहे मार्जिन घेतलेली आहे आपण. आता दोन्ही पॉईंट्स जे आहेत ते कनेक्ट करून घ्यायचे आहेत आपल्याला. स्केलच्या हेल्पने अशा पद्धतीने तिरकी रेष जी आहे ती आखून घ्यायची आहे. आता इथे स्लीव्जमध्ये तुम्हाला अस्तर लावायचं असेल तर तुम्ही अस्तर देखील लावू शकता. आता जो बॉटम आहे त्याची कटिंग करायची. तर बॉटमसाठी जेवढं पण फॅब्रिक आपलं रिमेनिंग उरलेलं आहे ते पूर्ण जे फॅब्रिक आहे आपण 4 फोल्डमध्ये ठेवलं. त्यानंतर फॅब्रिक त्रिकोणाकृती करून घेतलेलं आहे आपण अशा पद्धतीने. समोरची बाजू जी आहे बंद बाजू आहे, माझ्याकडची बाजू ओपन बाजू आहे आणि वरचा जो त्रिकोणाकृती पार्ट आहे त्यावरती आपल्याला अस्तरचं जे फॅब्रिक आहे ते ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा, अस्तरचं फॅब्रिक ठेवलेलं आहे आणि साधारण अर्धा इंच अस्तरचं फॅब्रिक बाहेर घेऊन मार्किंग केलं. त्यानंतर जेवढं मार्किंग या साईडने येत आहे ओपन साईडने तेवढंच मार्किंगने आपल्याला पूर्ण राऊंड जो आहे मेजर करून मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जे पण तुमचं मेजरमेंट येत असेल 10 इंच 11 इंच ते पूर्ण जे आहे राऊंड आपल्याला त्याच पद्धतीने मेजर करून घ्यायचा आणि मार्किंग करायचं. केलेल्या मार्किंगप्रमाणे आपल्याला जे डॉट्स आहेत ते कनेक्ट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. डॉट्स आपण कनेक्ट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला जो बॉटम आहे त्याची फुल लेंथ मेजर करायची आहे. आता इथे तुम्हाला जेवढ्या उंचीचा गाऊन हवा आहे त्या पूर्ण उंचीतून जो टॉप पार्टची लेंथ आहे ती मायनस करून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे साधारण 38 इंच जे आहे 4 फोल्डमध्ये फॅब्रिक आहे आणि आपल्याला गाऊनची जी उंची आहे ती टोटल जी आहे आपली 40 इंच तयार ठेवायची आहे. तर इथे साधारण पूर्ण जेवढं फॅब्रिक येत आहे ते ती पूर्ण पार्टवरती मी 40 इंचाचं जे आहे मार्किंग करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने 40 इंचाचं पूर्ण मार्किंग करून घेणार आहे. 40 इंचावरती मार्किंग करून सगळे डॉट्स कनेक्ट करून घेतलेले आहेत. केलेल्या मार्किंग प्रमाणे आता आपल्याला कटिंग करायची. वरची बाजू जी आहे ती कट करून घेऊयात. आता आपण स्टिचिंगकडे वळूयात. तर सुरुवातीला हे पहा, इथे अशा पद्धतीने फ्रंट पार्ट घेतलेला आहे मी आणि अशा पद्धतीची क्रॉसमध्ये स्ट्रीप कट करून घेतलेली आहे. आता ही जी स्ट्रीप आहे ती आपल्याला हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. स्ट्रीप सरळ बाजूने ही स्ट्रीप ठेवायची आणि नंतर आतल्या बाजूला ही स्ट्रीप जी आहे ती आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे, शिवून घ्यायची. आतल्या बाजूला टर्न करून परत स्टिच करून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने जो दुसरा पार्ट आहे त्याला देखील आपण असंच करून घेणार आहोत. तर हे पहा, दोन्ही पार्ट्सला आपण अस्तर एकच ठेवलेलं आहे आणि जो वरचा पार्ट होता त्याला आपण अशी पाइपिंग केलेली आहे आणि दोन्ही पार्ट्स जे आहेत एकमेकांवरती ठेवून आपण शिवून घेतलेले आहेत. इथे व्यवस्थित गळ्याचा आकार कुठेही न बदलता शिवून घ्यायचे आहेत हे दोन्ही फॅब्रिक आपल्याला. हे बघा, एवढा पार्ट मी ओपन ठेवलेला आहे. आता तिथून साधारण 4 इंचावरती मी एक मार्किंग करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि हा जो पार्ट आहे अशा पद्धतीने 4 इंचावरती मी फोल्ड करून घेणार आहे. म्हणजे साधारण पूर्ण जे फॅब्रिक आहे ते आपण न शिवता 4 इंचाच्या पार्टपर्यंत आपण ते फोल्ड करणार आहे. बॅक पार्ट घेतलेला आहे, सरळ बाजूला करून घेतलेला आहे बॅक पार्ट अशा पद्धतीने. आमोलचा जो पार्ट आहे स्टिच करून घ्यायचा आहे, अस्तर अटॅच करून घ्यायचा आहे बॅक पार्टला. गळा जो आहे आपण व्यवस्थित रेडी केलेला आहे. आता हे पहा, इथे मी काय करणार आहे, जे पण आपलं बॉटमचं मेन फॅब्रिक आहे ते आपल्याला अशा पद्धतीने टॉप पार्टमध्ये अटॅच करून घ्यायचं आहे. सेम ह्याच पद्धतीने जो दुसरा पार्ट आहे तो पण रेडी करायचा. आता आपण अस्तर अटॅच करणार आहोत. अस्तर जे आहे ते आपल्याला वरच्या बाजूने अशा पद्धतीने ठेवून अटॅच करायचं आहे व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने. नंतर ते खालच्या बाजूला टर्न करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित अस्तर जे आहे आपण अटॅच केलेलं आहे. सेम याच पद्धतीने जो दुसरा आपला बॅक पार्ट आहे तो पण रेडी करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, फ्रंट पार्ट तयार केल्यानंतर मी अशा पद्धतीच्या एक स्ट्रीप जी आहे ती बनवून घेतलेली आहे. 2 स्ट्रीप एकमेकांना जॉईन करून लांब पट्टी जी आहे तयार केलेली आहे. अशा ही जी स्ट्रीप आहे 3 इंचाची स्ट्रीप आहे. आता ही जी स्ट्रीप आहे आपल्याला अशा पद्धतीने ॲडजस्ट करायची की ती टाय करता यावी. इथे जिथे आपण जो वरचा ओव्हरलॅपिंगचा पार्ट जो आहे तो केलेला आहे तिथपर्यंत.
स्ट्रीप तयार करून घेतल्या आहेत फोल्ड करून व्यवस्थित सरळ बाजूला टर्न करून घेतल्या. इथपर्यंत ही स्ट्रीप अखंड असेल तिथपर्यंत ती जॉईंट राहील. एक स्ट्रीप जी आहे ती आपल्याला दुसऱ्या बाजूने ठेवायची आहे जेणेकरून ती टाय करता यावी. याकरता इथे व्यवस्थित पिनने सिक्युअर करून ती स्टिच करून घ्यायची आहे आणि दुसरी स्ट्रीप जी आहे ते वरचा ओव्हरलॅपिंगचा जो पार्ट आहे तिथपर्यंत स्टिच करायची. आता दोन्ही मेन फॅब्रिक समोरासमोर ठेवून आपल्याला शोल्डरची फिटिंग करून घ्यायची आहे. ही आहे स्लीव्ज आपली. स्लीव्जचा जो बॉटम आहे त्याला आपल्याला सिम्पली डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. स्लीव्जला आपण इथे अस्तर नाही लावणार आहोत. स्लीव्जचं मेन फॅब्रिक आणि गाऊनचं जे मेन फॅब्रिक आहे दोन्ही सरळ बाजू एकमेकांवर ठेवून आपल्याला स्लीव्ज जे आहे पूर्ण गाऊनमध्ये अटॅच करून घ्यायची आहे. दोन्ही स्लीव्ज अटॅच करून घेतलेले आहेत आणि फिटिंगचं जे मार्किंग आहे ते मी इथे करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण गाऊनला जे आहे फिटिंग करून घ्यायची आहे. सुरुवातीला पूर्ण टॉप पार्टची फिटिंग करणार आहोत आणि ह्या ज्या स्ट्रीप आहेत त्या आतल्या बाजूला सरकवून घ्यायच्या. व्यवस्थित चारही जे फॅब्रिक आहेत ते एकावर एक ठेवून आपण फिटिंग जी आहे ती करून घेणार आहोत. इथपर्यंत आपल्याला व्यवस्थित जे आहे क्रॉसपर्यंत स्टिच करायचं. त्यानंतर जे मेन फॅब्रिक आहे ते स्टिच करायचं. त्यानंतर अस्तरचं फॅब्रिक दोन्ही पकडून आपल्याला शिवून घ्यायचं. त्यानंतर आपण जो बॉटमचा पार्ट आहे तो आपल्याला असा डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. पूर्ण राऊंड आपल्याला असाच फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, सुंदर असा ओव्हरलॅप गाऊन जो आहे आपला इथं तयार झालेला आहे आणि खूपच छान आणि सुंदर डिझाईन आहे. ही वेस्टर्न डिझाईन लॉंग गाऊन आहे हा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. I remember the days, always at the same place, the same people every day. I will never forget this black old Corvette.